कधीही पदासाठी त्यांनी आपली विचारधारा मरू दिली नाही. त्यांनी विचारधारा समाजासाठी त्यांनी लढाई केली आणि त्यांनी विचारधारा अनुसार शिवसेना निर्माण केली आणि आज त्यांची बाळासाहेबांची तिसरी पिढी मंत्री म्हणून जगत आहे आणि त्यांचे राजकीय पोळ्यासुद्धा शिकत आहे. तर मला असं वाटतं कुठे ना कुठे जे आम्ही म्हटलं आहे की आम्ही हनुमान चालीसा हे मातोश्रीचे बाहेर आम्ही करणार आहे. बरेचसे लोकांनी मला आव्हान दिलं की मी त्यांना सांगितलं, त्यांना कदाचित माहीत नव्हतं की मुंबईची मुलगी आहे म्हणून. माझा जन्म इथे झालेला आहे, मी मोठी इथे झाली लहानपणापासून आणि विदर्भाची सून आहे. दोन्ही ताकद माझी पाठीशी आणि हनुमान चालीसाची संकटमोचनची ताकद आपल्या पाठीशी राहिली तर मला नाही वाटत शिवसैनिक माझा काही बिघडू शकतात. आणि आज जे भाषा त्यांनी केली आणि याचे अगोदरी जे भाषा त्यांनी वापरली की तुम्ही मुंबईत पाय टाकून दाखवा, तुम्ही ज्या पायावर आले त्या पायावर आम्ही तुम्हाला जाऊ देणार नाही, हे भाषा मला वाटते लोकप्रतिनिधी आणि एक मुख्यमंत्रीचे जर शिवसैनिक आणि मुख्यमंत्रीचे पार्टीचे जर लोक अशी विधानं करत असन तर मला वाटते सुव्यवस्था बिघडवण्याचं काम हा शिवसैनिक करत आहे आणि उद्धव ठाकरे त्याला खूप एनकरेजमेंट करत आहे. जर असा नसता त्यांनी आम्हाला सांगितलं असतं की तुम्ही या, तुम्ही बसा आणि हनुमान चालीसाचं वाचन करा. मी जरी नाही केला तुम्ही वाचन करा आणि तुम्ही बसून शांततेने तुमचं स्वागत करू. हे शब्द मुख्यमंत्रीचे पाहिजे, तो असते मुख्यमंत्रीचा पेशन्स आणि मॅच्युरिटीचे शब्द जे त्यांनी एकही दिवस एकही वेळीस वापरली नाही. आणि बरेचसे मी सिनियर लीडर तिथे पाहत आहे ज्यांना खाली बसतानाही त्रास होत आहे, त्यांना एवढीच विनंती आहे एवढा कष्ट केल्यापेक्षा एवढे लोक महाराष्ट्रावरनं बोलवण्यापेक्षा दोन कदम मातोश्रीच्या आतमध्ये आणि मुख्यमंत्रीला विनंती करा की एवढं गोंधळ कायले करताय, आपली महाराष्ट्राची सुव्यवस्था कायले बिघडताय. बऱ्याचशा गोष्टी पोलीस डिपार्टमेंट आली त्यांनी नोटिसा दिल्या, तुम्ही घरून बाहेर निघू नका, तुम्ही तिथपर्यंत येऊ नका. पण आम्ही आमचे जे आम्ही बोललेलो आहे की मातोश्रीच्या बाहेर आम्ही जाणार आणि हनुमान चालीसाचं वाचन करणार. आता हे पाहावं लागेल की शिवसैनिकांमध्ये दम आहे की हनुमान चालीसाच्या नावामध्ये स्मरण करण्यामध्ये दम आहे, हे दोन्ही गोष्टी पाहावं लागेल. आणि ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेजी हिंदुत्ववादी विचारांना कुठे ना कुठे खूप मागे, ज्या दिवशी आमचे बाळासाहेब ठाकरे निघून गेले त्यांच्यासोबत त्यांची विचारधाराही सुटली हे स्पष्ट होत आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी स्पष्ट झालं आणि आज हनुमान चालीसा नवनीत राणा रवी राणा हे हनुमान चालीसा वाचण्याकरिता उद्या आम्ही पोहोचणार आहे. पण आजपासून त्यांची तयारी आणि त्यांचे नारेबाजी सुरू आहे. मला वाटते मुर्दाबाद जर लावायचं असेल, कोणी जर देवाचं नाव स्मरण करत आणि त्याच्यासाठी मुर्दाबाद आहे तो नवनीत राणा रवी राणा मुर्दाबाद आहे. आणि माझे धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी मला कोणी थांबू शकत नाही. असे किती लाखो लोक जरी आले तर मी थांबण्याचं पाठन करण्यासाठी आम्ही सांगितलं. पहिले तर माझा प्रश्न मुख्यमंत्री साहेबांना आहे की प्रथम नागरिक आपण एक महाराष्ट्राचे आहे, ज्या दिवशी हनुमान जयंती होती त्या दिवशी आपण नाही मंदिरामध्ये गेलो दर्शनासाठी, नाही तिथे माथा टेकला, नाही संकट जे आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, खूप सारे संकट आहे. सगळ्यांना माहीत आहे की वीज बिलाचं एवढं मोठं संकट या वीज डिपार्टमेंटचं आहे, ते डिपार्टमेंटसाठी काही बोलत नाही. बेरोजगारी एवढी वाढलेली आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याच्याबद्दल काही बोलत नाही. शेतकरी शेतमजदुरांचा एवढा मोठा प्रश्न महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला आहे त्याच्याबद्दल कधी भाष्य करत नाही. आणि मुख्यमंत्री कार्यालयामध्ये दोन वर्षानंतर मी जे आमचे मंत्री आहे संध्याकाळी जर पाहिले त्यांच्या ऑफिसमध्ये तर मला वाटतं जमिनीपासून ते इथपर्यंत फायला असतात. जर एक साधे मंत्रीला कॅबिनेट आणि राज्यमंत्रीला एवढे फायला जर असल्या साईन करण्यासाठी तर मुख्यमंत्रीला किती काम असले पाहिजे. आणि ते दोन वर्षानंतर मुख्यमंत्री कार्यालयामध्ये जातात तर विचार करा माझी महाराष्ट्र कोणत्या दिशांनी चालली आणि कोणत्या दिशांनी हा उद्धव ठाकरे साहेब तिथे नेत आहे. जेही लोक आम्हाला आव्हान करत आहे आम्ही नाव स्मरण करण्यासाठी आणि आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचे विचार ऐकून लहान ते मोठे आतापर्यंत आम्ही झालेलो आहे. आणि राजकारणामध्ये कसे आपले विचारधारा आपण जिवंत ठेवली पाहिजे, त्यांनी कधीही पदासाठी त्यांनी आपली विचारधारा मरू दिली नाही. त्यांनी विचारधारा समाजासाठी त्यांनी लढाई केली आणि त्यांनी विचारधारा अनुसार शिवसेना निर्माण केली आणि आज त्यांची बाळासाहेबांची तिसरी पिढी मंत्री म्हणून जगत आहे आणि त्यांचे राजकीय पोळ्यासुद्धा शिकत आहे. तर मला असं वाटतं कुठे ना कुठे जे आम्ही म्हटलं आहे की आम्ही हनुमान चालीसा हे मातोश्रीचे बाहेर आम्ही करणार आहे. बरेचसे लोकांनी मला आव्हान दिलं की मी त्यांना सांगितलं, त्यांना कदाचित माहीत नव्हतं की मुंबईची मुलगी आहे म्हणून. माझा जन्म इथे झालेला आहे, मी मोठी इथे झाली लहानपणापासून आणि विदर्भाची सून आहे. दोन्ही ताकद माझी पाठीशी आणि हनुमान चालीसाची संकटमोचनची ताकद आपल्या पाठीशी राहिली तर मला नाही वाटत शिवसैनिक माझा काही बिघडू शकतात. आणि आज जे भाषा त्यांनी केली
आणि याचे अगोदरी जे भाषा त्यांनी वापरली की तुम्ही मुंबईत पाय टाकून दाखवा, तुम्ही ज्या पायावर आले त्या पायावर आम्ही तुम्हाला जाऊ देणार नाही, हे भाषा मला वाटते लोकप्रतिनिधी आणि एक मुख्यमंत्रीचे जर शिवसैनिक आणि मुख्यमंत्रीचे पार्टीचे जर लोक अशी विधानं करत असन तर मला वाटते सुव्यवस्था बिघडवण्याचं काम हा शिवसैनिक करत आहे आणि उद्धव ठाकरे त्याला खूप एनकरेजमेंट करत आहे. जर असा नसता त्यांनी आम्हाला सांगितलं असतं की तुम्ही या, तुम्ही बसा आणि हनुमान चालीसाचं वाचन करा. मी जरी नाही केला तुम्ही वाचन करा आणि तुम्ही बसून शांततेने तुमचं स्वागत करू. हे शब्द मुख्यमंत्रीचे पाहिजे, तो असते मुख्यमंत्रीचा पेशन्स आणि मॅच्युरिटीचे शब्द जे त्यांनी एकही दिवस एकही वेळ. कायदा सुव्यवस्था बिघडेल इथे काही जे शिवसैनिक आहे किंवा ज्या लोकांना काही जबाबदारी दिली आहे उद्धव साहेबांनी की हनुमान चालीसाचा आणि आमदार रवी राणाचा नवनीत राणाचा विरोध करा, ते काहीतरी गोंधळ करतील. पण मला असं वाटते की या ठिकाणी आम्ही गोंधळ करण्यासाठी आलो नाही आहे. मुंबईला कुठला त्रास होऊ दे, मुंबईच्या जनतेला कुठला त्रास होऊ दे, हा आमचा उद्देश नाही आहे. आमचा एक मात्र उद्देश आहे की या महाराष्ट्रामध्ये जे संकट चालू आहे या संकटाच्या मुक्तीसाठी हनुमान चालीसा श्रद्धेने आम्ही या ठिकाणी मातोश्रीची वारी करायला लागलो. आणि मातोश्रीची वारी करण्यासाठी जर हनुमान चालीसाचं नाव घेताना किंवा बजरंगबलींचं नाव घेताना आणि श्रीरामचं नाव घेताना जर आमचा विरोध असेल तर त्या विरोधात सामना करायची आमची तयारी आहे. कारण की ज्या हिंदुत्वाच्या भरोश्यावर उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झाले, ज्या हिंदुत्वाचं नाव घेऊन या ठिकाणी ते वारंवार मतं मागतात, त्याच हिंदुत्वाचा विरोध करून कुठेतरी त्यांना सत्तेचा जो लोभ आलेला आहे आणि बाळासाहेबांच्या विचाराचा विसर पडलेला आहे तो विसर जागृत करण्यासाठी आम्ही हनुमान चालीसा मातोश्रीवर वाचणार आहे. ते आम्ही ठाम आहे. उद्या 9 वाजता आम्ही या ठिकाण्याहून मातोश्रीकडे जाईल आणि त्या ठिकाणी शांतपूर्वक कायदा सुव्यवस्थेचं पूर्ण पालन करून पोलिसांच्या जे निर्देश आहेत त्याचं पालन करून पोलिसांना पूर्ण सहकार्य करून आणि मुंबईच्या जनतेला कुठला त्रास होऊ नये या उद्देशाने आम्ही त्या ठिकाणी हनुमान चालीसा वाचू. आणि मला असं वाटते बाळासाहेब जर आज असते तर हनुमान चालीसा 1 वेळा नाही 100 वेळा वाचायची आम्हाला परमिशन ती दिली असती आणि आमचं स्वागत सुद्धा केलं असतं आणि अभिनंदन सुद्धा केलं असतं. ज्या पद्धतीने आज बोलवण्यात आलेलं आहे 149 अंतर्गत तुम्हाला नोटीस बजावलेली आहे, तरीही तुम्ही तुमच्या भूमिकेवर ठाम आहात, पोलीस तुमच्यावर कारवाई करू शकतात. तुम्हाला मी आपल्याला सांगतो की मी शेतकऱ्यासाठी आंदोलन केलं होतं दिवाळीच्या पहिले, तेव्हा मी वारंवार मुख्यमंत्र्यांना विनंती केली, भेटायचा प्रयत्न केला, पण मुख्यमंत्र्यांनी पूर्ण शेतकऱ्याची दिवाळी काळी होऊ दिली. आणि दिवाळीच्या 3 दिवसाआधी जेव्हा मी मातोश्रीवर त्यांना भेटायला चाललो होतो तेव्हा मला 200 ते 300 पोलिसांनी अरेस्ट करून 9 दिवस जेलामध्ये ठेवलं, अनेक शेतकऱ्यांना जेलामध्ये ठेवलं. दुसऱ्यांदा जेव्हा मी विदर्भाच्या मागणीसाठी शेतकऱ्यांच्या मागणीसाठी गेलो तेव्हासुद्धा मला जेलमध्ये टाकलं, घरी डिटेन करण्यात आलं. आणि मला आजसुद्धा अमरावतीला डिटेन करण्यासंदर्भात पोलिसांना आदेश होते की मला अमरावतीहून निघू देऊ नये, त्या ठिकाणी डिटेन करावं. मला माहीत आहे सरकार तुमची आहे, सरकारच्या माध्यमातून तुम्ही दबाव टाकाल, आम्हाला डिटेन कराल, आम्हाला अंदर टाकाल, पण मला असं वाटते जय श्रीराम आणि बजरंगबलीचं नाव घेताना आम्हाला कोणी थांबू शकत नाही. आम्ही हनुमान चालीसा इथं वाचू आणि जे पोलिसाचं जे काम आहे पोलिसांना जेवढं सहकार्य करायचं आहे तेवढं मी प्रामाणिकपणे आम्ही करणार आहे. आणि पोलिसांनाही विनंती आहे की आमच्याकडून कुठलाही या ठिकाणी गोंधळ होणार नाही, कायदा सुव्यवस्था आम्ही बिघडू देणार नाही. आणि आमचे जे कार्यकर्ते हजारोच्या संख्येमध्ये जे श्रीराम भगवंताचं हनुमान चालीसा वाचणार. दुसरा एक शिवसेना नेत्यांचा आरोप आहे की राणा दाम्पत्य ही भाजपची भाषा आणि भाजपची भूमिका मांडत आहे. शिवसेनेने जे सरकारमध्ये बसली आहे ती भाजपच्या भरोश्यावरच आहे. मोदीजींचा फोटो लावून त्यांनी मतं मागितलेले आहे, मोदीजींचा फोटो लावून त्यांनी मतं मागितले, सत्तेमध्ये एवढ्या मोठ्या संख्येमध्ये त्यांचे खासदार आणि आमदार निवडून आले. आणि आज त्यांनी मला असं वाटते भाजपवर खापर फोडून आम्हाला बदनाम करू नये. आम्ही इंडिपेंडेंट आहे, इंडिपेंडेंट आमदार आहे, अपक्ष खासदार आहे आणि या ठिकाणी हिंदुत्वाचं नाव घेण्यासाठी आम्हाला शिवसेना किंवा मातोश्री थांबू शकणार नाही, उद्धव साहेब थांबू शकणार नाही. आम्ही त्या ठिकाणी हनुमान चालीसा वाचू आणि हे बाळासाहेबांना हृदयामध्ये घेऊन आम्ही चालतो आणि मातोश्रीची वारी आम्ही उद्या करणार. असं आहे हनुमान चालीसा न वाचल्यामुळंच त्यांची परिस्थिती आहे की त्यांना रस्त्यावर बसावं लागते, मातोश्रीच्या गेटवर बसावं लागते. जर हनुमान जयंतीच्या दिवशीच त्यांनी जर हनुमान जयंती वाचली असती तर त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं तर हिंदूंचा अपमान झाला नसता, हनुमान चालीसाचा अवमान झाला नसता. पण आज ही परिस्थिती आहे, त्यांना पूर्णपणे बाळासाहेबांच्या विचाराचा विसर पडलेला आहे आणि महाविकास आघाडीचे संस्कार घेऊन ते खऱ्या अर्थाने या ठिकाणी काम करतात. हनुमान चालीसाचं पठन करू शकतात, ते त्यांच्या पद्धतीने करू शकतात, मात्र तुम्ही असं आवाहन करणं योग्य आहे.
मला हे सांगणं आहे की महाराष्ट्रावर एवढ्या 15-20 वर्षामध्ये मी राजकारणामध्ये आहे, पण एवढे संकट जेव्हा उद्धव ठाकरे साहेब जेव्हापासून मुख्यमंत्री झाले या महाराष्ट्रामध्ये हाहाकार मसलेला आहे. शेतकऱ्याची परिस्थिती खराब आहे, बेरोजगारी वाढली आहे, औद्योगिक पूर्ण विकास थांबलेला आहे, डेव्हलपमेंट थांबलेला आहे. त्यामुळं त्यांचं विघ्न संपवण्यासाठी त्यांना हनुमान चालीसा वाचणं गरजेचं आहे. मॅडम नवनीतजी, तुम्ही बोला ना, तुमची काय भूमिका आहे? ज्या पद्धतीचा विरोध सकाळपासून बघितलेला आहे तुमच्या हनुमान चालीसा पठणाला, तुमची काय भूमिका? पहिले तर सगळ्यांना जय श्रीराम संकटमोचनला आठवण करण्यासाठी आणि त्यांचं नाव स्मरण करण्यासाठी जे विरोध आपण पाहत और उसके बावजूद वो इतना सारा 2.5 साल उन्होंने निकाल दिया और हमारे महाराष्ट्र के किसानों को संकट में डाली है, हमारे महाराष्ट्र के बेरोजगारों को संकट में डाली है, रोजगार नहीं है, लोड शेडिंग इतनी बड़ी हुई है कि हमारे जो मंत्री हैं डिपार्टमेंट के वो बोलते हैं कि 3 दिन पूरी महाराष्ट्र अंधेरे में भी जाएगी तो किसी ने भी शॉक नहीं होना चाहिए, बिकॉज ये सिचुएशन हमारे महाराष्ट्र में ये डिपार्टमेंट की है. पहली बात तो ये सब चीज़ें, ये सब चीज़ों पे उत्तर देना चाहिए. और बिन पगारी तो मुख्यमंत्री हैं. आज मुझे लगता है जो हमने कहा है, पुलिस ने जो हमको नोटिस दी है कि आप सुव्यवस्था बिगाड़ने का प्रयत्न ना करें, मुझे लगता है हम तो अभी फिलहाल 2 ही जने प्रेस कॉन्फ्रेंस ले रहे हैं. अगर सुव्यवस्था कोई बिगाड़ रहा है तो वो शिवसैनिक बिगाड़ रहे हैं और उनके पीछे जिनका सपोर्ट है वो है मुख्यमंत्री साहब. अगर इतना विरोध सिर्फ हनुमान चालीसा को क्या है, क्यों है, ये उत्तर उन्होंने देना चाहिए. जिस विचारधाराओं पे आज तक उन्होंने अपनी पॉलिटिकल रोटियां सेकी हैं, जिनकी तीसरी पीढ़ी भी आज मंत्री है, जो मंत्री बनकर अपना राज पूरा महाराष्ट्र में दिखा रहे हैं, उन्होंने ये दिखाना बताना चाहिए कि वो अपनी विचारधारा बाड़ा साहब जो दी हुई थी वो कहीं ना कहीं वो भूल गए हैं. तो मुझे लगता है 7.5 और संकट मेरा महाराष्ट्र का है, उसके लिए हनुमान चालीसा बोलने के लिए या पाठन करने के लिए मुझे कोई रोक नहीं. शिवसैनिकों का कहना है कि वहां टाकलं, घरी डिटेन करण्यात आलं, आणि मला आज सुद्धा अमरावतीला डिटेन करण्यासंदर्भात पोलिसांना आदेश होते की मला अमरावतीहून निघू देऊ नये, त्या ठिकाणी डिटेन करावं. मला माहीत आहे सरकार तुमची आहे, सरकारच्या माध्यमातून तुम्ही दबाव टाकाल, आम्हाला डिटेन कराल, आम्हाला अंदर टाकाल, पण मला असं वाटते जय श्रीराम आणि बजरंगबलीचं नाव घेताना आम्हाला कोणी थांबू शकत नाही. आम्ही हनुमान चालीसा इथं वाचू आणि जे पोलिसाचं जे काम आहे, पोलिसांना जेवढं सहकार्य करायचं आहे तेवढं मी प्रामाणिकपणे आम्ही करणार आहे. आणि पोलिसांनाही विनंती आहे की आमच्याकडून कुठलाही या ठिकाणी गोंधळ होणार नाही, कायदा सुव्यवस्था आम्ही बिघडू देणार नाही. आणि आमचे जे कार्यकर्ते हजारोच्या संख्येमध्ये जे श्रीराम भगवंताचं आणि हनुमान चालीसाचं वाचन करण्यासाठी शांततेनं मातोश्रीवर येणार होते, त्यांनासुद्धा माझा संदेश आहे, कोणीही मुंबईमध्ये येऊ नका. आपल्याला मुंबईच्या जनतेला वेठीस धरायचं नाही आहे. कुठेही जे खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीचे जे कार्यकर्ते आहे, जे शिवसेनेचं नाव घेऊन माझा विरोध करत आहे, जर खरे बाळासाहेबांचे सैनिक असतील तर माझ्यासोबत मातोश्रीवर जाऊन हनुमान चालीसा वाचतील. आणि हे सुद्धा आज मी आपल्याकडून आवाहन करतो की जेवढे जिल्ह्यातून महाराष्ट्रातून हनुमान चालीसा आणि रामभक्त आणि हनुमान भक्त जे येत आहे त्यांना सगळ्यांना तिथेच थांबा. आपल्याला मुंबईची कायदा सुव्यवस्था बिघडायची नाही आहे, तिथे पोलिसांना आणि जनतेला सहकार्य करायचं आहे, हे मी आपल्या सगळ्या विनंती करतो. आणि मातोश्रीवर उद्या 9 वाजता मी जाणार आहे. शिवसैनिक 11 वाजता आहे, शिवसैनिकांचं असं म्हणणं आहे सकाळी सुद्धा तुमच्या घराच्या बाहेर सुद्धा शिवसैनिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली, सकाळपासून नारेबाजी करतायत, माझं हेच सांगणं आहे की बाळासाहेबांच्या विचाराचे जे सैनिक असते तर हनुमान चालीसा त्यांनी वाचू दिला असता, स्वतःही आमच्यासोबत वाचला असता. हनुमान जयंतीच्या दिवशी त्या ठिकाणी खुल्या मनानं सगळे म्हणून आम्ही हनुमान चालीसा वाचला असता, महाराष्ट्राच्या हितासाठी, शेतकऱ्यासाठी, सर्वसामान्य माणसासाठी, बेरोजगारांसाठी. पण हे जे आहे बाळासाहेबांच्या विचाराचा यांना विसर पडलेला आहे. कुठंतरी महाविकास आघाडीचे संस्कार घेऊन हे आमचा विरोध करत आहे. आणि हे या महाराष्ट्रामध्ये सगळा हिंदू समाज, हिंदू जो आहे ते खऱ्या अर्थानं सगळं पाहत आहे की अशा प्रकारचं कृत्य जर बाळासाहेब असते तर कधी झालं नसतं. बाळासाहेबांनी हनुमान चालीसाचं समर्थन केलं असतं, स्वागत केलं असतं. शिवसैनिक 11 वाजता आहे, शिवसैनिक 11 वाजता आहे, शिवसैनिक 11 वाजता आहे, ते म्हणतात की हनुमान चालीसाचं पठण करायला राणा दाम्पत्य जर मातोश्रीवर आलं, हनुमान चालीसा पठण होईल, त्यासोबत प्रसादही दिला जाईल. असं आहे, ज्यांना हेच माहीत नाही की मी मुंबईत आलेलो आहे त्यांनी मला अमरावतीला थांबवण्याचा प्रयत्न केला आणि याच्या आधी 4 वेळा थांबवलं मला अमरावती. आणि आज मी बजरंगबलीचं नाव घेऊन मुंबईला आलेलो आहे. मुंबईला पाय ठेवून दाखवा त्यांनी म्हटलं होतं, मी पाय नाही पूर्ण जिवंत इथं उभा आहे. तर मला असं वाटते या ठिकाणी अशा धमक्या